नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। परप्रांतीयांना जमीन विक्री विरोधात असलदे वासियांची एकजूट। ई निविदेवरून सत्ताधारी विरोधकांमध्ये वादंग आणि सूरसम्राज्ञी आशा भोसल्यांना अखेरचा निरोप। आता पाहूया सविस्तर बातम्या। देवगड तसेच तालुक्यातील तळेबाजार जामसंडे इथं काही दिवसांपासून BSNL सेवा ठप्प झाली असून त्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जाते। उपजिल्हा रुग्णालयात पाणी, लाईट, परिसर सफाईसह अन्य नगर परिषदेच्या अखत्यारी देणाऱ्या समस्या तात्काळ दूर केल्या जातील अशी माहिती सावंतवाडीच्या नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी दिली। तर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा विषय मोठा असून त्यावर पालकमंत्री नितेश राणेंशी बोलून निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं। नगराध्यक्षांनी उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी करत समस्या जाणून घेतल्या। यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद देखील साधला। आता आम्ही हॉस्पिटल व्हिजिट केली आहे। विषय खूप आहे, जे पाणीची सवय नाही आहे, लाईट्स पोस्टमॉर्टमकडे लाईट्स नाही आहे, क्लिनिंग बरोबर पद्धतीने होत नाही आहे। तर आम्ही सगळं चौकशी केले आहे। 10 पॉईंट्स आहे। वेडनेसडेला आम्ही परत एक मीटिंग ठेवणार आहे, एक सोल्युशन काढायला, आणि लवकरात लवकर हे हॉस्पिटलचे जे विषय आहे ते आपण बघून घेऊया, कारण नागरिकांना त्याची जास्ती गरज आहे। तर आम्ही सगळे इथे आहे, आमचे पूर्ण नगरसेवकाची टीम आहे, सुधीरजी आहे जे आरोग्याचे सभापती आहे, आणि आम्ही प्रॉमिस करते की एक चांगलं सोल्युशन काढून आपण पुढे नागरिकांसाठी काम करू। कधीपर्यंत डेला मीटिंग आहे, वेडनेसडेला सोल्युशन होती, आणि आम्ही लवकरात लवकर जे आहे, कारण ऑलरेडी साहेबांनी सांगितलं आहे खूप असे विषय आहेत जे लवकर सॉल्व्ह होऊ शकते, जेव्हा की ट्रीजच्या ट्रिमिंग करायचं आहे ते आता होऊन जाणार, आणि जे थोडे लाईट्सचे विषय आहे ते आमच्या कपॅसिटीमध्ये जे पण असणार ते आता होईल। जे बांधकामचा विषय आहे त्यांना थोडा टाइम लागणार, पण करून घेऊया। पाण्याचा विषय म्हणजे पण सोल्युशन काहीतरी अडचणी आहे, पाणी पुरेसं नाही येत इकडे। नाही, पाणी प्रॉब्लेम काय आहे, त्यांच्याकडून एक बिल नाही भरलं आहे, त्याची नगरपालिकामध्ये थोडं इश्यू आहे, ते आपण सोल्युशन घेऊन करतो। मल्टी स्पेशालिटी विषय खूप मोठा आहे, ते आमच्या लेवलमध्ये आम्ही आता डिसिजन नाही घेऊ शकत, ते आपले पालकमंत्री आहे, त्यांच्याशी बोलून आम्ही निर्णय घेऊ। संविधानिक विचार मंच देवगड यांच्या वतीनं 14 एप्रिल 2026 ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आलंय। देवगड तहसीलदार यांच्या सांस्कृतिक मंचावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात येणार आहे। या जयंती कार्यक्रमाचं औचित्य साधून सर्वसामान्य जनतेचे तहसीलदार आणि उत्तम प्रशासक रमेश पवार यांचा विशेष सन्मान सत्कार करण्यात येणार असून या कार्यक्रमासाठी संविधान प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन संविधान विचार मंचाचे अध्यक्ष KS कदम यांनी केलाय। अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वप्नातील स्वातंत्र्य, स्वराज्य, स्त्री सन्मान आणि समतेचं रयतेचं राज्य प्रस्थापित केलं, आणि ते प्रस्थापित झालेलं 16व्या शतकातील राज्य 18व्या शतकात क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांनी पुन्हा एकदा शिवचरित्र महाराष्ट्रासमोर आणलं, आणि हे बांधलेलं स्वराज्य संविधानात परिवर्तित करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं। आणि आज स्वतंत्र भारतात आपण नागरिक म्हणून जगताना वेळोवेळी स्वातंत्र्य, समता, बंधुता या लोकशाहीच्या मूल्यांवरती आपण हे जीवन जगताना
बाबासाहेबांचं नाव किंवा केलेलं काम विसरून कोणालाही चालणार नाही. मग तो या समाजातील स्त्री असू दे, पुरुष असू दे, कुठच्याही जाती धर्मातला व्यक्ती असू देत किंवा शासकीय निमशासकीय पदावरती काम करणारे कोणीही व्यक्ती असू देत, बाबासाहेब वजा होऊन आपलं आयुष्य शून्य आहे. आणि म्हणूनच अशा महापुरुषाची जयंती साजरी करणं हे तमाम देवगडवासियांचं स्वप्न होतं आणि ते तुम्हा आम्हा सर्वांच्या सहयोगातून या ठिकाणी संपन्न होतो आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांनी 4 वर्षापूर्वीच एक शाबासकीची थाप आमच्या पाठीवर दिली की हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. माझ्या देवगडमध्ये सर्वसमावेशक संविधानाला अपेक्षित अशी जयंती या ठिकाणी व्हायला पाहिजे आणि अशा लोकांचे आशीर्वाद आमच्यासोबत नित्य नियमाने असतात. तोही एक विषय आपल्याला या ठिकाणी मांडावा लागेल. दुसरं एक बाब म्हणजे या प्रशासनाचे देवगड तालुक्याचे महत्त्वाचं अधिकारी म्हणजे तहसीलदार हे सेवानिवृत्त होत आहेत आणि संविधानिक विचार मंचाने निश्चितपणे संविधानिक पदावरची व्यक्ती, मग एक आरक्षण असू देत, त्यानंतर नोकरीतले वेगवेगळे प्रमोशन असू देत, याचा लाभ घेऊन माझ्या माहितीत तलाठी पदावर कार्यरत असून ते आज तहसीलदार या पदावर पोचलेले आहेत आणि अशा व्यक्तीचा सन्मान करणं हे सुद्धा या संविधानिक विचार मंचाचं कर्तव्य आहे. जयंतीचा भाग म्हणून माननीय तहसीलदार साहेबांचा यथोचित या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये निवडून आलेले सर्व जिल्हा परिषद सदस्य, सर्व पंचायत समिती सदस्य यांनाही आम्ही या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. गेली 8 वर्ष लोकशाहीचा जो पंचायत समिती असू देत किंवा जिल्हा परिषद असू देत, या ठिकाणी लोकाधिकारशाही किंवा लोकांमधून निवडून आलेले सदस्य आज या 2026मध्ये पुन्हा एकदा बसलेले आहेत. तर त्यांचाही सन्मान करणं हे आमच्या समितीचं कर्तव्य आहे. या संविधानिक विचार मंचाने जो जयंतीचा घाट घातलेला आहे त्याचं थोडक्यात रूपरेषा अशी आहे की साधारण संध्याकाळी 6 वाजता या ठिकाणी भीमगीतांचा एक नजराणा होईल, भीम जलसा होईल, त्यानंतर उपस्थित सन्मान्य व्यक्तींचा सत्कार होईल आणि त्यानंतर त्यानंतर प्रमुख कार्यक्रम या ठिकाणचा आहे तो म्हणजे प्रबोधनाचा. त्यासाठी ॲडव्होकेट रोशन पाटील यांना आम्ही सन्मानित केलेलं आहे आणि त्यांनी विषय दिलेला आहे, त्यांच्यासाठी आम्ही विषय दिलेला आहे की भारतीय संविधान हे समजून घेताना या विषयावर ॲडव्होकेट रोशन पाटील सुमारे 1 तास या ठिकाणी व्याख्यान देणार आहेत. त्यानंतर सर्वांचा आवडीचा म्हणजे स्नेहभोजन हा एक कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. थोडक्यात ही भीमजयंती ही तमाम आंबेडकर प्रेमींचा 365 दिवस जो वाचनाचा 364 दिवस वाचून साजरा केलेला हा सण आहे आणि हा एक दिवस जो बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 एप्रिल हा दिवस हा नाचून साजरा केला जाईल आणि त्यासाठी हा संपूर्ण संविधानिक विचार मंचाने हा भीमजयंतीचा हा थोडक्यात आढावा घेतलेला आहे. जय भीम. सर्वांना सर्वप्रथम जय भीम. जेव्हा जेव्हा जगावर युद्धाचं सावट येतं, युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते, तेव्हा तेव्हा जगाला बुद्धाचं महत्त्व पटतं आणि बुद्ध आम्हाला कळले असतील तर ते फक्त आणि फक्त बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे. त्यांच्याविषयी बोलायचं झालं तर बाबासाहेबांचं जीवन आणि कार्य हे इतकं स्वच्छ, स्पष्ट आणि सर्वव्यापी आहे की त्याची उपमा फक्त सूर्याचीच करता येईल. तशा महामानवाची जयंती या देवगड शहरामध्ये व्हावी असं आम्ही काही बाबासाहेबांच्या विचाराचे लोक एकत्र येऊन ठरवलं आणि तो प्रयास आम्ही गेल्या 4 वर्षापूर्वी सुरू केला आणि उत्तरोत्तर त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. मला या निमित्तानं देवगडवासियांचा खरोखर अभिमान वाटतो, कारण चांगल्या गोष्टींसाठी ते उत्स्फूर्त प्रतिसाद नेहमीच देत आलेले आहेत. अगदी पहिल्या जयंतीलाच आम्हाला थोडीशी धाकधूक होती, आम्ही प्रयत्न करतो कसा रिस्पॉन्स मिळेल, लोक किती येतील, पण पहिल्याच वर्षी देवगडवासियांनी हे जाणून दिलं की जर असा प्रामाणिक प्रयत्न तुम्ही करत असाल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि अर्थातच या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी देवगडवासियांना पुन्हा आवाहन करू इच्छितो की तसा प्रयत्न की आम्ही यावर्षीसुद्धा करतो आहोत, तुम्ही जास्तीत जास्त संख्येने इथे या जयंतीच्या महोत्सवामध्ये सहभागी व्हावा. ही जयंती फक्त एखादा महापुरुषांची
जन्मदिन साजरा करणं इथपर्यंत मर्यादित नाही आहे की मानवाला पशूंपेक्षाही हीन दर्जाची वागणूक या ठिकाणी मिळत होती आणि सर्व भारतीयांचं जीवनाचा उद्धार करण्यासाठी बाबासाहेबांनी जन्म घेतला असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि अर्थातच जिथे आपल्या घरामध्ये सुद्धा आपण एकत्र नांदू शकत नाही अशी परिस्थिती आहे, तिथे भारतामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर जातीयता, पंथ, धर्म याची विविधता आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये विन्स्टन चर्चिल जे तत्कालीन ब्रिटनचे प्रधानमंत्री होते, त्यांनी असं भाकीत केलं होतं की भारत जरी स्वतंत्र झाला तरीसुद्धा तो फार काळ टिकू शकणार नाही. पण बाबासाहेबांनी त्यांचं म्हणणं जे आहे ते खोटं पाडलं. संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण भारत एक संघ आजही आहे, उद्याही राहील. जोपर्यंत सूर्यतारे आहे तोपर्यंत भारत हा लोकशाहीच्या मार्गाने एकसंघ राहील अशी या निमित्तानं मी ग्वाही देतो. आणि हेच महत्त्व पटवून देण्यासाठी की आपण अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर जयंती साजरी करतो. धन्यवाद. संपूर्ण देशानं साश्रू नयनांनी सूरसम्राज्ञी आशा भोसल्यांना अखेरचा निरोप दिलाय. दशकानुदशके भारतीयांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या दिग्गज गायिका आशाताईंच्या पार्थिवावर 13 एप्रिल 2026 दुपारी 4 वाजता शिवाजी पार्क इथल्या स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तब्बल 6 दशकं रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारा आवाज अनंतात विलीन झालाय. ज्येष्ठ गायिका आशा भोसल्यांनी 12 एप्रिलला वयाच्या 93व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर सकाळी 11 वाजता आशा भोसले यांच्या निवासस्थानी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. आशाताईंना अखेरचा निरोप देण्यासाठी दिग्गजांनी उपस्थिती लावलेली. सिनेसृष्टीपासून राजकीय नेत्यांपर्यंत अनेकांनी आशाताईच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. अभिनेत्री तब्बू, आशा पारेख, रितेश देशमुख, गायक सुदेश भोसले, राकेश रोशन, नीना गुप्ता, मंत्री मंगल प्रभात लोढा, भैयाजी जोशी, सुप्रिया सुळे, आशिष शेलार, राज्यपाल शर्मा, उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे तसंच विश्वास नांगरे पाटील यांनी त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. दशकानुदशके भारतीयांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या सूरसम्राज्ञी आशा भोसल्यांच्या पार्थिवावर दुपारी 4 वाजता शिवाजी पार्क येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मुंबई पोलिसांकडून मानवंदना देण्यात आली. अंत्यसंस्काराला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह इतरही महत्त्वाचे नेते उपस्थित होते. भारतरत्न आणि गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांची लहान बहीण असलेल्या आशा भोसले यांना हिंदी सिनेसृष्टीची वर्सटाईल गायिका म्हणून ओळखलं जायचं. तब्बल 6 दशकं त्यांनी इंडस्ट्रीत आपल्या गाण्यांना आवाज दिला. त्यांनी केवळ हिंदीतच नाही तर मराठी, बंगाली, गुजराती, तामिळ, तेलुगूसह अनेक भाषांमध्ये गाणी गायली. हिंदी सिनेसृष्टीतील दिग्गज संगीतकार R.D. बर्मन, O.P. नय्यर, सचिन देव बर्मन, लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्यासोबत त्यांनी अनेक अजरामर गाणी गायली. भर दुपार, निरभ्र आकाश आणि अचानक आकाशातून कोसळतो 5 किलोचा बर्फाचा महाकाय गोळा. ही एखाद्या चित्रपटातील घटना नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील देवली गावात घडलेली थरारक आणि रहस्यमय घटना आहे. 10 एप्रिल 2026 विजय देऊळकर यांच्या स्वयंपाकघरावर हा प्रचंड बर्फाचा गोळा पडला. पण प्रश्न असा, हा साधा गारा होता की काहीतरी वेगळंच? याचं उत्तर दिलंय पर्यावरणीय अभ्यासक तथा सखा पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय आणि रामभाऊ परुळेकर कनिष्ठ महाविद्यालय मालवणचे प्राध्यापक हसन खान यांनी.
आणि त्यांच्या मते हा प्रकार म्हणजे मेगा क्रायोमेटॉर. अनेक वर्षांनंतर भारतात ही दुर्मिळ स्थिती निर्माण झाल्याचा उल्लेख त्यांनी केलाय. आता मेगा क्रायोमेटॉर म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वादळ, ढग किंवा पाऊस नसताना आकाशातून पडणारा बर्फाचा मोठा तुकडा. देवलीत घडलेली ही घटना काहीतरी अशीच आहे. खाली प्रचंड उष्णता, वर कडाक्याची थंडी आणि मध्ये निर्माण होणारे हवेचे प्रवाह, या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे हा महाकाय बर्फाचा गोळा. विशेष म्हणजे या घटनेमागे एक मोठं कारण आहे, जेट स्ट्रीमचा खेळ. सध्या भारतावर 2 वेगवेगळे जेट प्रवाह एकाच वेळी सक्रिय झालेत. एक म्हणजे उपोष्णकटिबंधीय पश्चिमेकडील जेट प्रवाह आणि दुसरा पूर्वीय जेट प्रवाह. ही स्थिती अत्यंत दुर्मिळ मानली जाते. देवली गावामध्ये जो 5 किलोचा बर्फाचा गोळा जो पडलेला आहे त्याला मेगा क्रायोमेटॉर असं म्हणतात. ढगाळलेली परिस्थिती किंवा कोणत्याही प्रकारची वादळी परिस्थिती नसताना अतिशय निरभ्र आकाशामध्ये जेव्हा बर्फाचा असा एक मोठा गोळा जेव्हा पडतो तेव्हा त्याला मेगा क्रायोमेटॉर असं म्हणतात. आत्ताच्या घटीला आपल्या संपूर्ण भारतामध्ये एक अतिशय दुर्मिळ आणि खूप वर्षाच्या नंतरची एक गुंतागुंतीची प्रक्रिया जी आहे ती वातावरणीय किंवा हवामानीय स्थिती दिसून येते आहे. उपोष्णकटिबंधीय जेट स्ट्रीम, त्याला आपण पश्चिमीय जेट स्ट्रीम म्हणतो, आणि त्याचबरोबर पूर्वीय जेट स्ट्रीम हे एकाच वेळी सक्रिय झालेले आहेत आणि यांच्या दोघांच्याही संमिलनामधून संपूर्ण भारतामध्ये जी आत्ताची स्थिती म्हणजे काही ठिकाणी गारपीट पडत आहे, काही ठिकाणी हिमवृष्टी होते किंवा काही ठिकाणी जो पाऊस वगैरे पडतो आहे तो यांच्याच दोघांचा एकत्रित परिणाम जो आहे किंवा यांच्या दोघांच्या सक्रियतेचा परिणाम जो आहे तो आपल्याला दिसून येतो आहे. त्यातही हा उपोष्ण कटिबंधीय पश्चिमीय जेट स्ट्रीम जो भूमध्य समुद्राकडनं येतो आणि जो अतिशय थंड स्वरूपाचा आहे तो हिवाळ्यामध्ये जास्त करून सक्रिय असतो आणि जो हिमालयाच्या दक्षिणेकडच्या भागामध्ये किंवा भारताच्या उत्तरेकडच्या भागामध्ये स्थिर असतो. पण आत्ताची त्याची विचलनता आणि तो जे काही स्थिती बदलते आहे त्याच्यामुळे तो पूर्णपणे महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीपर्यंत खालीपर्यंत आलेला आपल्याला दिसून येतो आहे. काही दिवसांपूर्वीच मालवणचा जर आपण अनुभव घेतला तर भर दुपारी जे आहे ते अतिशय थंड स्वरूपाची हवा जी आहे ती सर्वांना अनुभवायला मिळाली सुद्धा असेल आणि तो एकंदरीत याच पश्चिमीय जेट स्ट्रीमचा परिणाम किंवा त्याचा आपल्या परिसरामध्ये सक्रिय झाल्याचा एक नमुना किंवा एक ठोस पुरावा आपण म्हणू शकतो एकंदरीत. सामान्यतः हे दोन्ही प्रवाह वेगवेगळ्या ऋतूंमध्ये सक्रिय असतात, पण आता ते एकत्र आले आहेत आणि त्यामुळे हवामानात मोठे बदल दिसून येत आहेत. मालवण परिसरात गेल्या काही दिवसांपासून थंड वारे आणि तापमानात घट हे सगळं या जेट स्ट्रीमच्या प्रवाहामुळेच घडत आहे. जेव्हा आर्द्र हवा वेगानं वर जाते आणि या थंड जेट स्ट्रीमच्या संपर्कात येते तेव्हा ती अचानक गोठते आणि लहान लहान बर्फाचे कण एकत्र येऊन तयार होतो हा महाकाय मेगा क्रायोमेटॉर. हा गोळा इतका मोठा होईपर्यंत वरच फिरत राहतो आणि जेव्हा त्याचं वजन खूप वाढतं तेव्हा तो थेट जमिनीवर कोसळतो. आता हा प्रवाह आपल्याकडे सक्रिय झालेला आहे, त्याचबरोबर उन्हाळा आणि अतिशय आर्द्र स्वरूपाचं वातावरण आपल्याकडे चालू झालेलं आहे. उष्णता आणि हवेचं बाष्प वाढत जात आहे. ही बाष्प जी आहे ती हलकी होऊन वरच्या दिशेला जाते आहे, ज्याला आपण ऊर्ध्वगामी हवेचा प्रवाह असं म्हणतोय. ही वाफ किंवा संपूर्ण वाफ जी आहे ती वर गेल्याच्या नंतर या पश्चिमेकडच्या जेट स्ट्रीम जो अतिशय थंड आहे त्याच्याबरोबर त्याचं संमिलन होतं आणि पाण्यामध्ये रूपांतर होण्याच्या जाग्यावरती अचानक थंड प्रदेश असल्यामुळे जो आहे तो बर्फाचे छोटे छोटे कण निर्माण होत आहेत. भूमध्य समुद्राकडे येणारा हा संपूर्ण प्रवाह आहे पश्चिमीय जेट स्ट्रीम. तो आपल्याबरोबर येतानाच आधीच जो आहे तो कमी दाबाचा पट्टा घेऊन येतो. खालून जात असलेली संपूर्ण ही बाष्प किंवा आर्द्रता आणि हा कमी दाबाचा पट्टा जो थंड आहे तो गतिशील रीतीने या संपूर्ण बाष्पला आपल्याकडे खेचून घेतो. बाष्प खेचतो, छोटे छोटे जे बर्फाचे तुकडे जे झालेले आहेत त्यांना सर्वांना एकत्र करतो आणि असा करून हा एक मोठा गोळा तोपर्यंत हवेमध्ये तरंगत असतो जोपर्यंत या पश्चिमी जेट स्ट्रीमला तो तरंगता येऊ शकतो किंवा हवेमध्ये तरंगण्याची त्याची ताकद आहे. ज्यावेळी हा पश्चिमी जेट स्ट्रीम या एवढ्या त्या गोळा जो तयार झालेला आहे
त्याला हवेमध्ये रोखू शकत नाही किंवा वातावरणामध्ये त्याला तरंगू शकत नाही, तेव्हा हा स्ट्रीम थोडा वीक पडतो, क्षीण पडतो आणि हा मोठा बर्फाचे असे गोळे जे आहेत ते एखाद्या विशिष्ट प्रदेशामध्ये आणि पडतात. साधारणपणे हा गोळा जो आहे तो एक 12 किंवा 15 किलोमीटरवरनं उंचीवरून पडलेला असायला पाहिजे आणि याची गती जी आहे ती 100 ते 150, 150पर्यंतची गती जी आहे ती गोळा पडतानाची वगैरे असते. पण ही घटना फक्त एक नैसर्गिक अपघात नाही, बदलत्या हवामानाचा इशारा असल्याचंही त्यांनी म्हटलंय. पृथ्वीचं तापमान वाढत असल्यामुळे जेट स्ट्रीम कमजोर होतो आणि त्यामुळे ब्लॉकिंग पॅटर्न तयार होतो. जिथं हवामान एका जागी अडकून राहतं याचाच परिणाम म्हणजे चक्रीवादळे, अतिवृष्टी, दुष्काळ आणि आता मेगा क्रायोमेटॉर सारख्या दुर्मिळ घटना. विशेष म्हणजे याचा परिणाम मान्सूनवर देखील होण्याची शक्यता आहे. याच्या बाबतीत म्हणजे हे सगळं का घडतंय आपल्याला माहीतच आहे की वातावरणीय परिस्थिती फार बदलते आहे. जो काही हवामानीय बदल आहे किंवा आर्टिक महासागर जो काही वितळतो आहे, तापमानामध्ये वाढ वगैरे होते आहे, त्याच्यामुळे एकंदरीत उपोष्ण कटिबंधीय जेट स्ट्रीम जो आहे तो क्षीण होतो आहे, तो वीक पडतो आहे आणि तो एखाद्या प्रदेशामध्ये आला की भरपूर वेळापर्यंत तिथेच थांबतो आहे आणि तसाच करून तो आपल्या भागामध्ये, आपल्या भारताच्या भागामध्ये थांबत चालला आहे आणि त्याच्यामुळे हे थोडेसे वेगळे हवामानशास्त्रीय बदल किंवा घटना ज्या आहेत त्या घटना अनुभवायला मिळत आहेत. एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला सर्वांना समजून घ्यावं लागेल की जे काही आपण करतो आहे त्याचेच हे सगळे घटना ज्या आहेत त्या ज्या आपल्या समोर येत आहेत. आपल्याला अजूनही जागरूक व्हावं लागेल. विकासाची जी परिसीमा किंवा विकासाची संकल्पना जी आहे त्या विकासाच्या संकल्पनेमध्ये पर्यावरणाला मूळ आणि केंद्रबिंदू मानून विकास करणं हे अतिशय गरजेचं आहे. अन्यथा ह्या सगळ्या घटना हा थोडासा आपण म्हणूया की हा अलर्ट आहे. हे आपल्याला कुठेतरी एक संकेत देतो आहे की पुढच्या भविष्यामध्ये याच्यापेक्षा सुद्धा मोठ्या गोष्टी ज्या आहेत ह्या घडणार आहेत. उपोष्णकटिबंधीय जेट स्ट्रीम, पश्चिमीय जेट स्ट्रीम हा जर असाच सक्रिय जर राहिला तर पुढे भविष्यामध्ये मान्सून जो आहे तो थोडासा लांबणीवर जाईल, थोडा उशिरा होईल. याचे संकेत जे आहेत ते अशा घटनांमधून आपल्या समोर वगैरे येत असतात. देवलीतील ही घटना आपल्याला एक स्पष्ट संदेश देते. निसर्ग आपल्याला वारंवार इशारे देतोय. राक्षसी विकासाच्या मागे धावताना अजूनही जागे झालो नाही तर भविष्यात अशा घटना आणखीन तीव्र होऊ शकतात आणि आपलाच घात होऊ शकतो. कुडाळ येथील व्हिक्टर डॉन्टस लॉ कॉलेजच्या वतीनं गोवा आणि महाराष्ट्रातील प्रख्यात उद्योजक अवधूत तिमलो यांचा नुकताच सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. महाविद्यालयाचे संस्थापक व्हिक्टर डॉन्टस यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन तिमलो यांना गौरविण्यात आलं. कुडाळ येथील व्हिक्टर डॉन्टस लॉ कॉलेजच्या वतीनं उद्योजक अवधूत तिमलो यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर श्याम वडेर, महाविद्यालयाचे सल्लागार मलुष्ठे, महाविद्यालयाच्या प्राचार्या शिल्पा मरगज, कोकण सातचे संपादक संचालक संजय ढवळीकर, फोमेंतो समूहाचे सदानंद देसाई तसेच आनंद परुळेकर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचीही मोठी उपस्थिती लाभली. सत्काराला उत्तर देताना अवधूत तिमलो यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. कायद्याचं शिक्षण घेत असताना केवळ खटलेबाजीवर भर न देता समाजातील वाद, तंटे आणि मतभेद हे मध्यस्थी, संवाद आणि तडजोडीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करावा असं त्यांनी आवर्जून सांगितलं. यामुळे समाजात सौहार्द टिकून राहण्यास मदत होईल असंही त्यांनी नमूद केलं. हा कार्यक्रम उत्साहात पार पडला असून विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाचा एक नवा दृष्टिकोन मिळाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. Every now and then I get a message from him, when are you coming? This is not a planned visit, but he hijacked me and brought me here. This I made an introduction for where I am learning who I am. Because sometimes we go forward on a path, but we forget our immediate past. So these are reminders of sorts. And it's so nice to be here because it's a small gathering. Petitioner, respondent, all that is okay in a system that worked and made Britain great. But when we have to look at India, we have to go back to society in a manner that we use that and this and everything and make our lives better. So I said what I could on a short time.
and you suggested there would be a bigger audience. Later time I was better prepared. So this is my preamble. Thank you for listening to me. कणकवली तालुक्यातील असलदे गावात परप्रांत्यांना जमीन विक्री बंदी घालण्याचा ऐतिहासिक निर्णय ग्रामस्थांनी एकमतानं घेतलाय. गावच्या पर्यावरणाचं रक्षण, सामाजिक एकोपा राखण्याच्या उद्देशानं हा एकमुखी ठराव करत ग्रामसभेत निर्णय घेण्यात आला. कणकवली तालुक्यातील असलदे गावामध्ये परप्रांतीयांना स्थानिकांनी जमीन विकू नये यासाठी हा ठराव रामेश्वर पावणाई चवाटा मंदिरात सरपंच चंद्रकांत डांबरे यांच्या अध्यक्षतेखाली गाव सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. दोडामार्ग तालुक्यातील कोलझर ग्रामपंचायत पाठोपाठ असलदे गावानं घेतलेला हा निर्णय केवळ जमीन व्यवहारांपुरता मर्यादित नसून पर्यावरण संरक्षण, स्थानिक हक्क आणि सांस्कृतिक ओळख जपण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जात आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे. हा निसर्ग सौंदर्याने नटलेला एक जिल्हा आहे आणि या ठिकाणी 120 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि एका बाजूला सह्याद्रीचा पर्वत आहे आणि या ठिकाणी जैवविविधता आणि येथील निसर्ग सौंदर्य राखण्याचं काम गावातील मंडळींनी केलं पाहिजे. या उद्देशाने असलदे गावाने एक जमीन न विक्री करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परप्रांतीयांना जमीन विक्री करण्यास आम्ही बंदी केलेली आहे. आपल्या गावाने एकमुखी हा ठराव गावाच्या मंदिरात बसून घेतलेला आहे आणि कोकण वाचवणं, कोकण परप्रांतीयांच्या ताब्यात जाण्यापासून वाचवण्याच्या दृष्टीने हा निर्णय असून भविष्यात या निर्णयाची अंमलबजावणी कडक स्वरूपात केली जाईल आणि त्याला गावातून सपोर्ट चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. तरुणांनी पुढाकार घेतलेला आहे आणि खरोखरच हा निर्णय ऐतिहासिक आहे. यापूर्वी दोडामार्ग तालुक्यातील कोलझर गावाने घेतला होता निर्णय आणि त्या अनुषंगाने त्यांच्या निर्णयाची अभ्यास करून आम्ही त्या धर्तीवर कणकवली तालुक्यातील असलदे गावात हा असा निर्णय घेतलेला आहे. आणि माझं आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मत आहे, आपल्या ज्या गावातील जमिनी आहेत त्या डेव्हलप झाल्या पाहिजेत, तिथे काजू बागा झाल्या पाहिजेत. कारण आमच्या गावातील अर्थव्यवस्था ही जास्त करून एक 50 ते 60% अर्थव्यवस्था काजूवर अवलंबून आहे. काजू, आंबा बागायती आमच्या गावात आहेत आणि एका बाजूने पियाळी नदी गेलेली आहे, पाण्याची मुबलकता आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आम्ही शेतकऱ्यांना प्रोत्साहन देत आहोत. मी सोसायटीचा चेअरमन देखील असल्यामुळे मी सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगतोय की आम्ही सर्वतोपरी कर्जाच्या स्वरूपात असेल किंवा अन्य मदतीच्या माध्यमातून तुम्ही डेव्हलपमेंटसाठी आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. त्यामुळे जमिनी विकू नका आणि भूमिपुत्र आहात, तुम्ही विस्थापित होऊ नका, त्यासाठी गाव तुमच्या पाठीशी आहे. अशा पद्धतीचा आज काल आम्ही निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचं स्वागत सर्व गावांमधून झालं आहे. बऱ्याच लोकांचे फोन आम्हाला आलेले आहेत की अशा पद्धतीचा निर्णय तुम्ही चांगला घेतला, जेणेकरून भूमिपुत्र गावातच राहतील, गावातच टिकतील आणि गावाचं गाव पण टिकेल. पारंपरिक लोककला असतील, पारंपरिक जे सण उत्सव असतील ते टिकवण्यासाठी मदत होईल अशी आमची धारणा आहे. नाही, जमिनी विकण्यासाठी वेगवेगळी कारणं आहेत. कोणाची गरज असते त्यामुळे जमिनी विकल्या जातात. जमीन विकू नका म्हणण्यामागे आमचा एकच हेतू आहे की त्या जमिनी जर परप्रांतीयांच्या ताब्यात गेल्या तर आमची पारंपरिक जी सण उत्सवाची परंपरा आहे ती मुडीत निघेल किंवा कोकणी एक परंपरा आहे. महाराष्ट्राच्या भागातील हा कोकण प्रदेश आहे. कोकणी एक मालवणी भाषा आहे, बोलीव भाषा आहे. त्या ठिकाणी उद्या बहुभाषिक जर लोक झाले तर त्या अडचणी भविष्यकाळात येऊ शकतात. त्या दृष्टीने रोजगार निर्माण व्हावा म्हणून आम्ही लोकांना सांगतो, काजू बागायती करा किंवा आंबा बागायती करा किंवा अन्य उद्योग करा. त्यासाठी गावची सोसायटी आहे ती तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे. जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही त्या लोकांसाठी पाठीशी राहण्यासाठी आम्ही सहकार्य करण्याचं एक प्लॅन बनवत आहोत आणि खरोखरच भविष्यात त्या दृष्टीने असलेले गाव प्रवास करेल आणि गावातच रोजगार होण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील. गावात आता ज्या पडीक जमिनी आहेत त्या डेव्हलप करण्यासाठी एक आम्ही प्लॅन बनवतो आहे. सोसायटीच्या सहकार्याने त्या लोकांना डेव्हलप करण्यासाठी काही कर्ज स्वरूपात मदत करता येईल का त्या दृष्टीने आम्ही नियोजन करतो आहे आणि त्यामुळे जे मुंबई पुणे या भागांमध्ये जे लोक जाणारे आहेत
तरुण जात आहेत त्यांना आपल्याच गावामध्ये राहून नोकऱ्या न करता या ठिकाणी शेती बागायती करून कसं जगता येईल किंवा तिथे त्यांचं आर्थिक उदरनिर्वाहाचं साधन कसं निर्माण करता येईल त्या दृष्टीने गावाचं एक नियोजन सुरू आहे आणि भविष्यात त्या दृष्टीने आमचं गाव प्रयत्न करेल. कणकवली शहरातील ई निविदा रद्द करण्याबाबत सत्ताधारी विरोधकांमध्ये वादंग झाला. आक्रमक झालेल्या नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी विरोधकांना खडसावलाय. आमचं मतदान बरोबर तुमच्याकडं माझं नाही मला द्यायचं की हा त्या सभेचा विषय करू शकत नाही आणि ते म्हणणं मांडून घ्या समाजाला ठराव घ्या सदस्य मतदान त्याला सपोर्ट करायला तरी करा, त्याला विरोध करायला तरी निर्णय आपण हो ठीक आहे सभेत आक्रमकता पाहायला मिळाली. माझे अधिकार तुम्ही मला सांगू नका, मी माझे अधिकार वापरतो असं सांगितलं. काय खरं तर यामागचा एकच प्रामाणिक हेतू होता की मी मगाशी आपल्याला सांगितलं की 18 तारीखच्या सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय आलेला होता. स्टँडिंगमध्ये सुद्धा हा विषय आम्ही ठेवलेला होता आणि पुन्हा त्याची एक विशेष सभा बोलून त्याच्यावर एक निर्णय आपण त्या ठिकाणी केला. याचा मागचा उद्देशच हा होता की पारदर्शक कारभार, लोकाभिमुख कारभार त्या ठिकाणी व्हावं आणि याबाबत जे नगरपालिकेचा जो कायदा आहे या कायद्याची जाण असलेले आम्ही सगळे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहोत. त्यामुळे कोणीतरी आम्हालाच कायदा कळतो या आविर्भावात राहू नये. सगळे अधिकार आम्हाला नगरपालिकेचे त्या ठिकाणी माहिती आहेत आणि म्हणून मगाशी मी एक तुम्हाला व्हिडिओ एक क्लिप पण दाखवली होती
की मी तर असं म्हणेन की त्यावेळी शिवसेना भाजपची सत्ता म्हणजे या महाराष्ट्रामध्ये होती आणि प्रशासकीय कालामध्ये सुद्धा मुंबईच्या प्रशासनावर किंवा नगरपालिकेचा राजवटीवर हा त्याच सत्ताधाऱ्यांचा त्या ठिकाणी अंकुश होता किंवा ते निर्णय करायचे. पण ज्यावेळी नगरपालिकेची निवडणूक झाली मुंबईची, पुन्हा त्या ठिकाणी सत्तांतर झालं आणि भाजप शिवसेनेची सत्ता आली. रितू तावडे एक महिला नगराध्यक्ष म्हणून मुंबईच्या बसल्या. असं असताना सुद्धा सत्ता त्यांची असताना सुद्धा 1000 कोटीची जवळजवळ कामं ही पुन्हा त्या ठिकाणी नव्याने काढण्यात आली. म्हणजे तिथं तर वेगळी परिस्थिती आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार, नगरपालिकेमध्ये पण त्यांचं सरकार आणि पुन्हा सत्ता बदलून त्यांचं सरकार आलं असताना सुद्धा त्या निवेदना उलट त्यांनी मंजुरी दिली असती. पण तसं न करता त्या ठिकाणी त्या मंजुरी नव्यानं सगळ्या रद्द करून नव्यानं प्रक्रिया राबवण्याची भूमिका घेतली. इकडे तर उलट परिस्थिती वेगळी आहे. इथं पूर्वीची सत्ता विरोधी लोकांची होती, त्याच्यानंतर प्रशासन पण त्यांचंच होतं आणि त्या काळात झालेले सगळे ह्या निविदा होत्या आणि आज सत्तेत बदल झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर घेतलेला निर्णय निविदा रद्द करण्याचा जो मुंबईच्या आजच्या महापालिकेने घेतला. म्हणजे हा सुद्धा फरक आपण पत्रकार मित्रांनी समजून घेतला आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की कायदा हा पूर्ण नगरपालिकेचा आम्ही त्या ठिकाणी जाणतोय आणि जर त्याबाबत जर काही समजा आम्हाला थोडी अपुरी माहिती असेल तर त्याच्यासाठी CO म्हणून मार्गदर्शक आहे, अनेक लोक त्या ठिकाणी मार्गदर्शक, आपण मार्गदर्शन करू. पण कुठंतरी विरोधाला विरोध ही जी काही भूमिका आहे ते त्या ठिकाणी चालणार नाही. जे काही योग्य आहे कणकवली शहरासाठी त्या सन्माननीय प्रत्येक सदस्याचा, जरी ते विरोधी पक्षाचे असते तरी त्याचा विचार केला जाईल आणि तशा पद्धतीनं हा गाडा, हा कारभार नगरपालिकेचा आखला जाईल. आणि म्हणून कायदा हा त्या ठिकाणी आम्हाला समजतो आणि कायद्याच्या माध्यमातूनच कणकवली नगरपंचायतीचा कारभार आम्ही त्या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. परप्रांतीयांना जमीन विक्री विरोधात दसलदे वासियांची एकजूट. ई निविदेवरून सत्ताधारी विरोधकांमध्ये वादंग आणि सूरसम्राज्ञी आशा भोसल्यांना अखेरचा निरोप. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.